मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की लेयर्स ऑफ लँड म्हणजे जमिनीचे थर कोणते आहेत ते आपण बघितलं. तर लेयर ऑफ लँड कोणते आहेत तर ह्युमस. ह्युमस म्हणजे काय तर कुथित मृदा. हा आहे ह्युमस, यालाच म्हणतो आपण मराठीमध्ये कुथित मृदा. त्याच्यानंतरचा पार्ट आहे सॉइल. त्याच्यानंतरचा पार्ट आहे सॉइल. सॉइल म्हणजेच काय आपली मृदा. मृदा त्याच्यानंतर आहे इमॅच्युअर मृदा. त्याच्यानंतर लेयर आहे आपली इमॅच्युअर सॉइल. तर इमॅच्युअर सॉइल म्हणजे काय अपरिपक्व मृदा, म्हणजे ते संपूर्ण तयार झालेली नाही. जसं आपलं जेवण आपण म्हणतो ना की भाजी पूर्णपणे तयार झालेली नाही, ही कच्ची आहे किंवा पूर्णपणे शिजलेली नाही. त्याचप्रमाणे आहे इमॅच्युअर सॉइल म्हणजे अपरिपक्व मृदा, संपूर्ण तयार झालेली नाही. त्याच्यानंतर आहे लेयर ऑफ सॉइल अँड स्मॉल रॉक्स. लेयर ऑफ सॉइल अँड स्मॉल रॉक्स. तर मातीचा थर अँड लहान खडक. मातीचा थर आहे आणि त्याच्यामध्येच काही आहेत लहान खडक आहेत, स्मॉल रॉक्स आहेत. त्याच्यानंतर शेवटची स्टेप आहे ती आहे बेडरॉक. बेडरॉक म्हणजे मूळ खडक. बेडरॉक म्हणजे मूळ खडक. असे एकूण 5 लेयर्सने मिळून लेयर ऑफ लँड म्हणजे जमीन तयार झालेली आहे. तर कोणकोणती आहेत? ह्युमस, सॉइल, इमॅच्युअर सॉइल, लेयर ऑफ सॉइल अँड स्मॉल रॉक्स अँड बेडरॉक. त्याच्यानंतर आपण बघितलं होतं की ह्युमस म्हणजे काय. ह्युमस म्हणजे काय, कुथित मृदा म्हणजे काय. इफ द लँड हॅज mature soil, the topmost layer is formed by the decomposition of remains of plants and animals. This layer is called humus. म्हणजे परिपक्व मृदा असलेल्या जमिनीत सर्वात वरचा थर हा वनस्पती व प्राण्यांच्या अवशेषाच्या कुजण्याने निर्माण होतो, त्यालाच आपण म्हणतो कुथित मृदा म्हणजेच ह्युमस. आता आपण बघणार आहोत द प्रोसेस ऑफ सॉइल फॉर्मेशन. द प्रोसेस ऑफ सॉइल फॉर्मेशन म्हणजे मृदा तयार होण्याची क्रिया. आता आपण बघू की मृदा माती ही कशी तयार होते. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबत असलेली बेल आयकॉनची बटन प्रेस करा. त्यामुळे जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला सूचना नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि व्हिडिओ फ्रेंड्सपर्यंत आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा पाठवा. याचा सर्व तुमच्या विद्यार्थ्यांना मित्रांना फायदा होईल. चला तर सुरू करूया आजचा आपला टॉपिक द प्रोसेस ऑफ सॉइल फॉर्मेशन म्हणजेच मृदा तयार होण्याची क्रिया. द सॉइल ऑन द लँड इज फॉर्म्ड बाय अ नॅचरल प्रोसेस. द सॉइल ऑन द लँड इज फॉर्म्ड बाय नॅचरल प्रोसेस. तर जमिनीवरील मृदा ही नैसर्गिक प्रक्रियेतून निर्माण होत होते. जमिनीवरील जी मृदा आहे, सॉइल आहे, ही एक नैसर्गिक प्रक्रियेतून तयार होत असते. तर ती कशी तयार होते? द ॲबिओटिक कंपोनंट्स म्हणजे अजैविक घटक ऑफ सॉइल आर सप्लाइड थ्रू द वेदरिंग ऑफ द बेडरॉक. तर मूळ खडकाच्या, बेडरॉक म्हणजे मूळ खडकाच्या अपक्षयातून मृदेसाठी अजैविक घटकांचा पुरवठा होत असतो. अजैविक घटकांचा पुरवठा होत असतो. तर अजैविक घटक कोणते आहेत? जमीन, पाणी, पाऊस हे काय आहेत? अजैविक घटक आहेत. त्याच्यानंतर ड्यू टू द हीट, कोल्ड अँड वॉटर ऑफ द सन, वाइंड अँड रेन रिस्पेक्टिव्हली. हीट म्हणजे उष्णता, कोल्ड म्हणजे थंडी अँड वॉटर ऑफ द सन म्हणजे पाणी, थंड पाणी, यांचे काय होते? तुकडे होत असतात.
तर ऊन, वारा व पाऊस, वाइंड अँड रेन, सन, वाइंड अँड रेन, ऊन, वारा व पाऊस यांपासून निर्माण होणाऱ्या उष्णता, थंडी व पाण्यामुळे मूळ खडकांचे तुकडे होतात, त्यांचे पीसेस होतात. त्यापासून द बेडरॉक ब्रेक्स डाऊन इंटू पीसेस, त्यांचे तुकडे होतात. स्टोन्स, सँड अँड सॉइल आर फॉर्म these पीसेस. त्यांपासून खडे, वाळू, माती तयार होते. त्याच्यानंतर आहे मायक्रोब्स, वॉर्म्स अँड इन्सेक्ट्स. मायक्रोब्स, वॉर्म्स अँड इन्सेक्ट म्हणजेच सूक्ष्मजीव, कृमी अँड कीटक आर फाउंड अमॉंग देम, आणि हे या घटकांमध्ये आढळतात. रोडेंट्स लाईक माईस अँड रॅट्स आर आल्सो फाउंड हिअर, आणि ह्यामध्ये उंदीर, घुशीसारखे क्रूरन प्राणीही आढळतात. तसेच द रूट्स ऑफ ट्रीज ग्रोविंग ऑन द लँड आल्सो हेल्प वेदरिंग ऑफ रॉक्स. तर तसेच जमिनीवर असणारे झाडांची मुळे देखील खडकाच्या तयार होण्यास मदत करते. जमिनीवर झाडांची मुळे देखील खडकास मदत करते. द प्रोसेस ऑफ सॉइल फॉर्मेशन इज स्लो अँड कंटिन्युअस. तर जी मृदा तयार होते, सॉइल तयार होते, ती प्रक्रिया मंद गतीने सतत सुरू असते. जलद गतीने नाही, तर मंद गतीने, स्लो अँड कंटिन्युअस, तर मंद गतीने सतत सुरू असते. इट टेक्स अबाउट 1000 years फॉर अ 2.5 सेंटीमीटर थिक लेयर ऑफ मॅच्युअर सॉइल टू फॉर्म. तर 2 सेमीचा थर तयार होण्यासाठी त्यांना सुमारे 1000 वर्ष लागतात. इट टेक्स अबाउट 1000 years फॉर अ 2.5 सेंटीमीटर थिक लेयर ऑफ मॅच्युअर सॉइल टू फॉर्म. तर परिपक्व मृदेचा 2.5 सेमीचा थर तयार होण्यासाठी सुमारे 1000 वर्षे लागतात. Soil can get destroyed in a short period due to floods, storms and human activities such as mining. म्हणजे पूर परिस्थिती, वादळी वारे आणि मानवाच्या खाणकामा सारख्या कृतीमुळे मृदा अल्पावधीत नष्ट होण्याची शक्यता असते. That is why it is necessary to conserve soil and prevent erosion of लँड. तर म्हणूनच काय, मृदा ही संधारण करणे, जमिनीची धूप थांबवणे आवश्यक असते. म्हणूनच मृदा ही सेव्ह करणे म्हणजे कंझर्व करणे, त्याचे जतन करणे अँड जमिनीची धूप थांबवणे ही आवश्यक असते. The best remedy for this is to increase the green cover of the land. Erosion of land is reduced if grass, trees and bushes are grown it. तर यासाठी सर्वोत्तम रेमेडी म्हणजेच उपाय आहे ते जमिनीवरील झाडांचे आच्छादन वाढवणे, म्हणजे खूप प्रमाणात झाडे लावणे. त्याच्यानंतर गवत, झाडे, झुडपे वाढल्यास काय होईल, तर जमिनीची धूप ही कमी होईल. इरोशन ऑफ लँड इज रिड्युस्ड इफ ग्रास, ट्रीज अँड बसेस आर ग्रोन इट. म्हणजेच गवत, झाडे, झुडपे वाढल्यास जमिनीची धूप ही कमी होईल. त्यासाठी सर्वांनी झाडे लावायला हवे. ट्राय धिस. ऑब्टेन specimens of soil from various places in your surrounding, such as your own yard, a garden, hills, river, banks, field, and rocky ground. Note the difference in specimens with respect to color, feel, texture, and the size of the particles. आता तुम्हाला एक ॲक्टिव्हिटी करायची आहे. तुम्ही ज्या परिसरात राहतात त्या परिसरातील वेगवेगळी ठिकाणे
जसे आपलं अंगण, बाग, डोंगर, नदीकाठ, शेती व खडकाळ जमीन येथील मृदेचे म्हणजेच मातीचे नमुने मिळवून त्यातील रंग हा कसा आहे, स्पर्श कसा आहे व कणांचा आकार सारखा आहे का की वेगवेगळा आहे हे तुम्हाला निरीक्षण करून नोंदवायचे आहे. आता डू यू नो, तुम्हाला माहित आहे का? Humus is the layer formed on soil due to the decomposition of dead plants and animals by microbes. तर ह्युमस म्हणजे काय? तर मृत वनस्पती म्हणजेच डेड प्लांट्स अँड ॲनिमल्स यांचे सूक्ष्मजीवांमार्फत विघटन होऊन तसेच ते कुजून मृदेवर जो थर तयार होतो त्यालाच आपण म्हणतो ह्युमस म्हणजेच कृत्रिम मृदा. Humus supplies nutrient to the soil. Humus is also important for aerating the soil and for holding water in the soil. म्हणजेच कुथित मृदा जमिनीला पोषक घटक पुरवण्याचे काम करते. तसेच कुथित मृदेचे काम काय? तर पोषक घटक पुरवण्याचे. तसेच मृदेत हवा खेळती ठेवणे अँड मातीत पाणी धरून ठेवणे या कामी देखील कृत्रिम मृदा महत्वाची आहे. द proportion of humus in the upper layer of good fertile soil is about 33% to 50%. तर चांगल्या सुपीक मृदेमध्ये वरच्या थरात कुथित मृदेचे प्रमाण सुमारे 33% to 50% असते. चांगल्या सुपीक मृदेमध्ये चांगल्या मातीमध्ये वरच्या थरात कुथित मृदेचे प्रमाण सुमारे 33% असते ते 50% एवढं असते. त्याच्यानंतर तुम्हाला हे यूज युअर ब्रेन पॉवर, जरा डोकी चालवा. व्हॉट आर द कन्स्टिट्युएंट्स ऑफ सॉइल? मृदेमधील विविध घटक कोणते? क्लासिफाय देम ॲज बायोटिक अँड अबायोटिक कन्स्टिट्युएंट्स. म्हणजे त्याचे जैविक व अजैविक असे वर्गीकरण करायचे आहेत. त्याच्यानंतर फॉरेस्ट ऑन लँड गॉट ब्युरिड अंडरग्राउंड ड्यू टू द ग्रेट अपहेवल्स दॅट टूक प्लेस ऑन द अर्थ मेनी एजेस ॲगो. एकेकाळी काय झालं होतं, पृथ्वीवर घडलेल्या उल्कापातीमुळे जमिनीवरील जंगले भूगर्भात गाडली गेली होती. त्यानंतर आफ्टर दॅट द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ फॉसिल फ्युअल्स फ्रॉम द रिमेन्स ऑफ लिव्हिंग थिंग्स लुक प्लेस अंडरग्राउंड. त्यानंतर सजीवांच्या मृत अवशेषांपासून जीवाश्म इंधन बनवण्याची प्रक्रिया भूगर्भात घडली होती. वी गेट फ्युअल्स लाईक पेट्रोल, डिझेल, केरोसिन, फ्रॅफिन अँड अदर युजफुल मटेरियल लाईक tar and wax from the fossil fuel called crude oil. तर त्यापासून म्हणजेच खनिज तेल या जीवाश्म इंधनापासून आपल्याला पेट्रोल, डिझेल, रॉकेल, केरोसिन, पॅराफिन ही इंधने तर डांबर, मेण यांसारखे उपयुक्त पदार्थ मिळाले. वी गेट फ्युअल्स लाईक पेट्रोल, डिझेल, फ्युअल्स म्हणजे इंधन, डिझेल, kerosene, fraphine and other useful material like tar and wax from the fossil fuel called crude oil. त्याच्यानंतर living things use land, water and air available on earth and so does man. आता आपण बघितले वॉटर काय असते, एअर काय असते, एअर कशापासून बनलेली असते, वॉटर कशापासून बनलेली असते आणि जमिनीची म्हणजेच लँडची निर्मिती कशी झालेली आहे हे आपण बघितले. तर आता बघू की आपल्या पृथ्वीवर जमीन, पाणी आणि एअरचा किती प्रमाण आहे. तर लिव्हिंग थिंग्स यूज लँड, वॉटर अँड एअर अवेलेबल ऑन अर्थ अँड सो डज मॅन. तर पृथ्वीवरील जमीन, पाणी आणि हवा यांचा वापर सजीव करतात. त्याचबरोबर मानव देखील करतो. मानव देखील संसाधन म्हणून करत असतो. हावेवर द portion of these resources that are actually put to use are very small as compared to whole earth. तर या संसाधनाचा आपण प्रत्यक्ष वापरल्या जाणाऱ्या घटकांचा विचार केला तर ते संपूर्ण पृथ्वीच्या तुलनेत हे खूप कमी प्रमाणात आहे. संपूर्ण पृथ्वीच्या
तुलनेत हे खूप कमी प्रमाणात आहे. तर लँड हे 29% असते. आपल्याला जी जमीन उपलब्ध आहे ती 29% असते. पोटेबल वॉटर, फ्रेश वॉटर म्हणजे पिण्याचे उपलब्ध पाणी, गोडे पाणी हे फक्त आणि फक्त 0.3% एवढं असते. ऑक्सिजन आपल्याला 21% असते आणि ह्या ऑक्सिजनमुळे आपण जिवंत आहोत. Even in this small proportion, these resources shown in the above table are very sufficient for all living things. तर आपण जे वरचा जो चार्ट आहे ह्या तक्त्याचा विचार केला तर ही संसाधने जरी कमी प्रमाणात असली तरी ते आपल्या सर्व सजीवांसाठी पुरेशी आहेत. आपण पाण्याशिवायही राहू शकत नाही आणि ऑक्सिजन शिवायही राहू शकत नाही. ही कमी प्रमाणात असली तरी आपल्या मानवाला सजीवांना पुरेशी आहेत. Only it is very necessary for man to control his greed. In other words, the must use these resources judiciously. म्हणजे जो आपल्याला मानव म्हणतो की मला एवढ्या प्रमाणात पाणी पाहिजे, एवढ्या प्रमाणात ऑक्सिजन पाहिजे, मी हे टंकी भरून ठेवीन, ती टंकी पाण्यासाठी भरून ठेवी, तर तो जो त्यांचा हव्यास आहे त्यावर नियंत्रण ठेवणे हे अत्यंत आवश्यक आहे. With the awareness that they are meant for all other living things and not just mankind. तर या संसाधनाचा त्याने त्यापुरत्याच वापर केला तर स्वतःबरोबरच इतर सर्व सजीवांसाठी देखील याचे भान ठेवायला हवे. हे त्याच्याबरोबरच इतर सर्व सजीवांसाठी देखील आहेत याचे भान ठेवायला हवे. इन्स्टिट्यूट्स ॲट वर्क. कोण काय करते? India Meteorological Department IMD was established in 1875 for studying the weather in the Indian subcontinent. The main function of this institute is observe the weather and to make weather forecast. भारतीय उपखंडाच्या हवामानाचा अभ्यास करण्यासाठी भारतीय हवामानशास्त्र संस्था 1875 मध्ये स्थापन करण्यात आली. ही संस्था हवामानाचे निरीक्षण करून हवामानविषयी अंदाज वर्तवण्याचे मुख्य काम करते. This institute also conducts research related to changes in weather, makes forecasts about rains and studies the developments related to global warming. तर ही संस्था हवामानाचे निरीक्षण करून हवामानविषयक अंदाज वर्तवण्याचे मुख्य कार्य करत असते. याशिवाय ते काय करते तर हवामान बदलाविषयीची संशोधन, पर्जन्याचे अंदाज, जागतिक तापमान वाढीबाबत निरीक्षण इत्यादी कामे ही संस्था केली जाते. त्याच्यानंतर आपण काय शिकलो? व्हॉट वी हॅव लर्न. द एलिमेंट अवेलेबल इन नेचर विच फुलफिल द बेसिक नीड्स ऑफ लिव्हिंग थिंग्स आर कॉल्ड नॅचरल रिसोर्सेस. तर सजीवांच्या मूलभूत गरजा भागवणारे निसर्गातून मिळणारे घटक हे काय आहेत? नैसर्गिक संसाधने म्हणजेच नॅचरल रिसोर्सेस आहेत. त्याच्यानंतर सेकंड पॉईंट शिकलो आपण एअर, वॉटर अँड लँड आर इम्पॉर्टंट नॅचरल रिसोर्सेस. तर हवा, पाणी आणि जमीन हे महत्त्वाचे संसाधन, नैसर्गिक संसाधन आहेत. सॉइल हॅज बोथ बायोटिक अँड अबियोटिक कॉन्स्टिट्युएंट. मृदा ही अजैविक आणि जैविक घटक आहे. मृदेमध्ये जैविक व अजैविक घटक असतात. देअर आर मेनी कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ एअर सच ॲज नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, इनर्ट गॅसेस, वॉटर वेपर अँड डस्ट पार्टिकल. हवेमध्ये नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, निष्क्रिय वायू, बाष्प व धूलिकण असे घटक आहेत. द ओझोन लेअर इज प्रोटेक्टिव्ह सेल ऑफ द अर्थ. ओझोनचा थर हे पृथ्वीचे संरक्षक कवच आहे. नॅचरल रिसोर्सेस शुड बी युज्ड केअरफुली अँड स्पॅरिंगली. नैसर्गिक संसाधने ही काळजीपूर्वक व काटकसरीने वापरावीत हे आपण शिकलो. याच्यानंतर आपण पाहणार आहोत एक्सरसाइज म्हणजेच स्वाध्याय. थँक्यू फॉर वॉचिंग. टू लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.